व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ते बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या आत्म्याला मिळत असते मुक्ती. पण या मुक्तीसाठी त्याचे सर्व क्रियाकर्म व्यवस्थित पार पाडले गेले पाहिजेत. परंतु जर एखाद्या व्यक्तीचे क्रियाकर्म व्यवस्थित पार नाही पडले तर त्याचा आत्मा तसाच भटकत राहतो मुक्तीच्या शोधामध्ये. आजचा आपला हा अनुभव याच संबंधी आहे. ही कथा आहे एका स्मशानभूमीची. एक स्मशानभूमी जिथे कित्येक मनुष्य आपली जीवनयात्रा संपवितात. ती स्मशानभूमी एका रोडलगतच होती. तिच्यासमोरून रोज कित्येक जण जात येत असत. असं सांगण्यातही आलं होतं की काही विशिष्ट रात्री त्या स्मशानभूमीतून रडण्याचे विव्हळण्याचे आवाज येतात आणि ह्याची साक्ष देणारे भरपूर जण होते. एके दिवशी मला कंपनीमधून यायला उशीर झाला. शनिवारची ती रात्र होती. दुसऱ्या दिवशी रविवारची सुट्टी असल्याने मित्रांनी थांबवून घेतले. हॉटेलमध्ये जेवण वगैरे करून मी माझ्या रस्त्याने निघालो. रात्रीचे 12:40 झाले होते. रस्त्यानेही कोणीच दिसत नव्हतं. स्मशान शांतता म्हणजे काय हे मला त्या रात्री जाणवलं. मी त्या स्मशानभूमीसमोरून आलो आणि मला थोडी भीती वाटू लागली. कारण सामसूम रस्ता, किरकिर करणारे रातकिडे आणि कुठेतरी दूरवर भुंकणारे कुत्रे या व्यतिरिक्त फक्त मी आणि तो दाट काळोख. यात भर म्हणजे मी त्या स्मशानभूमीबद्दल खूप काही ऐकलं होतं, परंतु असा काही अनुभव मला कधी आला नव्हता. त्यामुळे माझा या सर्व गोष्टींवर विश्वास नव्हता. पण आज का कोण जाणे, काहीतरी विपरीत घडणार असं मला आतोनात वाटत होतं. मी त्या स्मशानासमोरून जात होतो आणि एका आवाजाने माझे सर्वांग शहारले. मला त्या स्मशानभूमीतून रडण्याचा आवाज आला आणि मी ताडकन त्या दिशेने पाहिले, परंतु तिथे कोणीही नव्हते. एका क्षणात तो रडण्याचा आवाज बंद झाला आणि काही सेकंदाने पुन्हा विव्हळण्याचा आवाज मला येऊ लागला. मी पार घाबरून गेलो आणि भर थंडीतही कपाळावरचा टपटप वाहणारा घाम मी रुमालाने टिपू लागलो. पण विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात ना, तसंच काहीतरी घडलं. धाडस करत मी त्या स्मशानभूमीच्या गेटवर गेलो, पण मला कोणी दिसलं नाही. मग मी थोडा अजून आत गेलो आणि समोरचे दृश्य पाहून माझ्या काळजाचं पाणी झालं. समोर एक बाई एका चितेजवळ बसून रडत होती. मी जीव मुठीत घेऊन तिला विचारलं, कोण आहेस तू? ती काहीच बोलली नाही, नुसती रडत होती. तिचा चेहरा मला दिसत नव्हता, कारण ती त्या चितेच्या दिशेने तोंड करून बसली होती. रडता रडता ती भयानक आवाजात ओरडू लागली. तिचा तो भेसूर आवाज माझ्या कानाला असहाय्य होत होता. मी काही बोलणार तेवढ्यात तिने तिची मान वळवली आणि फक्त एक वाक्य बोलली, मला मुक्ती हवी. ते वाक्य ऐकून माझं होतं नव्हतं सगळं अवसान घडून पडलं. मोकळे सोडलेले केस, भाजून अक्षरशः मांस खाली लोंबत असलेला तिचा चेहरा, अंगावर जीर्ण झालेली साडी आणि डोळ्यात फक्त 2 खोमण्या होत्या. तिचा तो भयानक अवतार पाहून मी मागे सरकलो आणि कशात तरी पाय अडकून मी पडलो. पाहिले तर तो एक सापळा होता. आता मी जीवाच्या आकांताने उठण्याचा प्रयत्न करू लागलो,
पण जणू मला कोणीतरी घट्ट आवळून ठेवले आहे असे मला भासत होते. आता ती माझ्याकडे बघून रडू लागली आणि हळूहळू सरकत सरकत माझ्या दिशेने येऊ लागली आणि परत परत तेच वाक्य बोलू लागली. मला मुक्ती हवी मला मुक्ती हवी. एवढ्यात असं काहीतरी घडलं ज्यामुळे माझा देवावर असलेला विश्वास अजून प्रबळ झाला. माझ्या गळ्यात असलेलं हनुमानाचं लॉकेट माझ्या शर्टमधून थोडं बाहेर आलं आणि ती जी कोणी होती ती माझ्यापासून दूर लोटल्या गेली. मला क्षणाचाही वेळ लागला नाही हे समजायला की आज देवच मला या संकटातून बाहेर काढू शकतो. मी ते लॉकेट गळ्यातून काढून तिच्या दिशेने भिरकावले आणि एक जीवघेणी किंकाळी सर्वत्र पसरली. आता क्षणाचाही विलंब न करता मी तेथून पळ काढला. घरी जात असताना त्या बाईच्या विवळण्याचे आवाज मला वारंवार कानावर येत होते, परंतु मी एकदाही मागे वळून पाहिले नाही. घरी पोचताच मी सुटकेचा श्वास घेतला. घडला सर्व प्रकार मी माझ्या आजीला सांगितलं. देवासमोरचा अंगारा माझ्या कपाळी लावत आजी बोलली, शनिवार आहे आज आणि मारुतीरायाने तुझं रक्षण केलंय. बाळा, असं रात्री बेरात्री त्या वाटेने येत जाऊ नको रे. त्या स्मशानात सुधा फिरते. त्यावर मी अवाक होऊन आजीकडे पाहू लागलो. सुधा? कोण सुधा? एक लांबलचक श्वास घेत आजी सांगू लागली, 32 वर्षांची होती सुधा. लग्नाला कित्येक वर्ष झाली, पण बिचारीला मूलबाळ नव्हतं. शेवटी खूप डॉक्टर झाले, बुवा बाबा झाले, तरीही काही फरक पडला नाही. परंतु काही महिन्याने सुद्धा बाळंतीण राहिली. पण तिचं बाळ पोटात असतानाच हृदयविकाराच्या एका तीव्र झटक्याने तिचा नवऱ्याचा मृत्यू झाला. आणि एके दिवशी मंदिरातून घरी जात असताना एका भरधाव येणाऱ्या ट्रकने सुधाला चिरडले आणि तिथेच तिने त्याच्या मुकल्या जीवासोबत या जगाचा निरोप घेतला. तिच्या नवऱ्याव्यतिरिक्त तिचं कोणीही नव्हतं, त्यामुळे तिच्या अंत्यविधीसुद्धा कोणी पार पाडले नाहीत. त्यामुळे आजही तिचा आत्मा त्या वाटेने फिरतो, कारण त्याच स्मशानासमोर तिचा अपघात झाला होता. ती आजही आपल्या नवऱ्याच्या चितेभोवती बसून रडताना लोकांना दिसते, जशी तुला ती आज दिसली. आजीचं ते बोलणं ऐकून माझ्या काळजात चर्र झालं आणि दुसऱ्याच दिवशी मी एका गुरुजींना भेट देऊन सुधाचे पिंडदान करण्याचे ठरवले. सर्व गोष्टी विधिवत पार पाडल्या आणि त्या दिवसानंतर पुन्हा सुद्धा कधी कोणालाही दिसली नाही. कदाचित तिच्या त्या अतृप्त आत्म्याला मुक्ती मिळाली होती. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनही दाबा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.